नमस्कार मंडळी, मी सोनाली सोनालीज रसा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे। आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। आज आपण पाहणार आहोत आळूच्या वडीची भाजी। आळू वडी तर आपण सारखंच खातो, पण आळूच्या वडीची कधी भाजी खाल्ली आहे का? नाही ना, क्वचित घरामध्ये करतात। पण ती भाजी कशी बनवायची ती रेसिपी बघायसाठी तुम्हाला माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। चला तर मग सुरू करूया। तर यासाठी लागणारे साहित्य पाहूयात आपण। कोथिंबीर, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं खिसून, थोडंसं तीळ भाजून, शेंगदाणे भाजून घेतले आहे, खोबरं खिसून तळून घेतलेलं आहे, थोडासा कांदा तळून घेतलेला आहे। आणि हे आपल्याला सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचं आहे। आणि हे बघा, मी आळूच्या वड्या उकडून तळून घेतलेल्या आहे, हे पहा, तुम्ही पाहू शकता। आणि आता हे आपल्याला ताटामध्ये जे वाटण आहे ते आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचं आहे। तर आपण एका भांड्यामध्ये सगळं ते काढून घेऊया। शेंगदाणे, खोबरं, तीळ, जे काय आपण सामान घेतलेलं आहे, सामग्री, ते सगळं आता आपण भांड्यामध्ये काढूया आणि चांगलं असं छान असं एकदम बारीक करून घेऊया। हे पहा, अशा रीतीने बारीक केलेलं आहे। आता आपलं कढईमध्ये तेल तापलेलं आहे, फोडणीला टाकूया आपण कढीपत्ता, त्याच्यानंतर टाकूया आपण मोहरी चांगली तळतळ वाजली पाहिजे। आता त्याच्यामध्ये आपण मिक्सरला बारीक केलेलं वाटण टाकूया, ते छान असं परतून घेऊया, कारण की आलं लसूण जे बाकीचं आहे सामान ते कच्चं आहे। एक चांगलं आपल्याला 7 ते 8 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे। चांगलं परतल्याने चांगली चव येते। हे पहा, गॅस फुल करते आता आणि चांगलं भांडं पुसून आपण घेऊया। चांगलं वाटण परतलं तर आपली छान अशी भाजीला चव येते। कधीही नेहमी वाटण चांगलं परतून घ्यायचं, हे लक्षात ठेवा। आता त्याच्यामध्ये आपण बाकीचं जे सामान राहिलं आहे ते टाकूया। हळद टाकूया, थोडीशी हळद, अर्धा चमचा, कांदा मसाला अर्धा चमचा, बेडगी पावडर अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा टाकूया, आपल्या आवडीनुसार घ्या। आता हे वाटण आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि थोडासा अर्धा चमचा संडे मसाला टाकलेला आहे। हे चांगलं मिक्स करून घेऊया। वाटण हे छान असं परतून घ्यायचं आहे। हे जर चांगलं परतलं तर आपल्या भाजीला चांगली तरी सुटेल, म्हणजे तेल सुटेल आणि दुसऱ्याला खायलाही खूप छान वाटेल आणि आपल्यालाही खूप दुसऱ्याला बघायला छान वाटेल। हे पहा, छान असं परतून घ्यायचं। एक 4 ते 5 मिनिटं आपल्याला हे चांगलं छान असं परतून घ्यायचं आहे। थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया, चिकन मसाला टाकूया थोडासा, आणि ह्याच्यामध्ये आता आपण पाणी थोडंसं टाकूया। आपल्याला किती भाजी हवी त्यानुसार आपण पाणी ओतूया आणि पाणी ओतल्यानंतर चांगलं मिक्स करूया। यापुढे आता आपण भाजीला उकळी आल्यानंतर एक चांगली 5 मिनिटं भाजी उकळून द्यायची आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये ज्या आपण आळूच्या वड्या उकळून घेतलेल्या आहे आणि उकळून तळून घेतलेल्या आहे ते आपल्याला नंतर सोडायच्या। एक 5 मिनिटं चांगली भाजी उकळून द्यायची आणि भाजी उकळल्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये ते वड्या सोडणार आहोत। हे पहा, आपल्याला जशी केवढी भाजी लागत आहे त्यानुसार आपण पाणी ओतलेलं आहे। आता त्याच्यामध्ये आपण एक एक करून वड्या सोडूया आणि वड्या सोडल्यानंतर आपल्याला 2 मिनिटांनी लगेच गॅस बंद करायचा आहे। जास्त वेळ जर त्यात तुम्ही ठेवता तर पूर्ण त्याच्यामध्ये गाळ होईल, पानं एकीकडे आणि बेसन एकीकडे होतं। त्याच्यामुळे मी सांगते त्या पद्धतीने करा, खूप छान अशी। लगेच आता आपण गॅस बंद करणार आहोत। गॅस बंद करायचा आता आपल्याला, आणि ही भाजी खूप छान आहे। जास्त तेल टाकायची गरज नाही, आपल्या 2-3 पाळ्यामध्ये खूप छान अशी तरी येते आपल्या भाजीला। थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता ही शक्यतो गरम गरम भाजी खात जा। ही आपली डिश तयार आहे। शक्यतो ही गरमच भाजी खातात, नेहमी लक्षात ठेवा। जास्त वेळ जर ठेवतात तर पूर्ण त्याच्यामध्ये विरघळलं जाईल, त्याचे पाणी फक्त राहतील। ही आपली डिश कशी छान अशी दिसते, तुम्ही नक्की ट्राय करा। तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय। कशी वाटली ही रेसिपी? तुम्हाला नक्की आवडली असेल आणि तुम्ही ती नक्की ट्राय करा। आणि खूप छान अशी रेसिपी आहे, तुम्ही ती ट्राय करा आणि खूप छान त्याची टेस्ट भारी आहे। तुम्हाला ती जेव्हा तुम्ही बनवता तेव्हा तुम्हाला कळेल किती छान। आणि जेव्हा आपल्याला भाजीला काही नसेल, आपण आळू वडी तर बनवतोच, पण आळू वडी बनवल्यानंतर थोड्याशा बाजूला ठेवून आपण त्याची भाजी करायची। खूप छान आणि टेस्टी भाजी होते, तुम्ही नक्की ट्राय करा।
आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि कमेंट करा, शेअर करा। आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी खूप आभारी आहे। चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद। रामकृष्ण हरी।